30 मार्च शनिवार रोजी सकाळी 10 वाजता पंचायत समिती भातकुली शिक्षण विभागाच्या वतीने भातकुली शहरात मतदार जनजागृती करण्याकरिता कर्मचारी भव्य बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सध्या संपूर्ण देशभर लोकसभा निवडणुकीचे वारे वाहायला सुरुवात झाली आहे. मतदार हा लोकशाही आधारस्तंभ आहे, त्यामुळे लोकशाही बळकट होण्यासाठी जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करायला हवं याकरिता जिल्हास्तरीय स्वीप कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. तसेच तालुका स्तरावर सुद्धा स्वीप कक्षाची स्थापना करण्यात आली असून या माध्यमातून मतदार जनजागृती करण्याकरिता विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येत असून त्या माध्यमातून मतदारांना 100% मतदान करण्याचं आवाहन करण्यात येते. जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं म्हणून जनजागृती मोहीम सुरू आहे. यामध्ये आम्ही आज भातकुली शहरामध्ये रॅली काढली आहे आणि रॅली काढून लोकांना आवाहन केलं की आपण घरी न बसता त्या दिवशी सर्वांनी मतदानाला गेलं पाहिजे. त्याकरता शासनानं विविध असे उपक्रम राबवलेले आहेत. आता आम्ही रॅली काढली, पथनाट्य सुरू आहे, लोकांच्या जे 85+ जे वृद्ध आहे त्यांच्या घरी जाऊन त्यांनी मतदानाला यायचं, त्याकरता ते येत नसेल तर त्यांच्या घरी जाऊन मतदान करण्यात येईल. तसंच जे नवीन मतदान नोंदणी झालेली आहे त्या तरुणांनी 100% मतदान केलं पाहिजे याकरता ही जनजागृती सुरू आहे. कारण मागच्या लोकसभेला आपल्या इथे मतदान कमी झालं होतं आणि मतदान जर कमी झालं तर जो आपल्याला लोकशाहीमध्ये चांगला उमेदवार निवडून द्यायचा असतो त्याला बाधक होऊ शकते. म्हणून जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे याकरता जनजागृती करणं अत्यावश्यक. धनराज खर्चान, RC News बातमीपत्र.